पत्रकार विलास ठाकणे तसेच इतर पत्रकार यांनी वाळू माफियाबाबत तसेच तलाठी व ग्रामसेवक मुख्यालयी राहत नसल्याच्या बातम्या वर्तमानपत्रात प्रसिद्ध केल्याने त्यांच्यावर कामचुकार तलाठी व ग्रामसेवक यांच्याकडून खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. हे गुन्हे मागे घेण्यात यावे यासाठी राष्ट्रीय संघातर्फे लोकशाही मार्गाने राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. वाळू माफिया यांना पाठीशी घालत गावातील तक्रारी असताना मुख्यालयी न राहणे, जनतेची कामे न करणे याबाबतच्या तक्रारी तलाठी यांच्या असून कादवा म्हाळुंगी येथील ग्रामसेवक चेतन जाधव यांचा काही संबंध नसतानाही गावात येऊन गावातील लोकांशी अरेरावी करून शिवीगाळ करू लागले. याबाबत त्यांचा काही संबंध नसताना यांच्याबद्दल गावात मोठ्या तक्रारी असल्याच्या बातम्या यापूर्वी प्रसिद्ध झाल्याने तो राग मनात ठेवून संबंधित तलाठी यांना पुढे करून दिंडोरी पोलीस स्टेशनला पत्रकार विलास ढाकणे, पोलीस पाटील भाऊसाहेब ढाकणे व उपसरपंच यांचा मुलगा संदीप बर्डे व इतर दोन लोक यांच्यावर खोटा विनयभंग व इतर कलम लावून गुन्हे दाखल केले आहेत. याबाबत चौकशी करण्यात यावी व संबंधित खोटे गुन्हे मागे घ्यावे, अन्यथा अखिल भारतीय पुरोगामी प्रसार माध्यम संघाच्या वतीने आंदोलन करण्यात येईल. यावेळी शशिकांत पगारे, राष्ट्रीय अध्यक्ष आणि राष्ट्रीय पदाधिकारी अखिल भारतीय पुरोगामी प्रसार माध्यम पत्रकार संघ, जिल्हा महासचिव नाशिक किशोर पाटील, राष्ट्रीय महासचिव विलास पाटील, जिल्हा अध्यक्ष मनोहर पाटील, संतोष गिरी, डीबी कादरी, निफाड तालुका अध्यक्ष कैलास उपाध्ये, सुनील क्षीरसागर आदी पत्रकार उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, मायभूमी न्यूज, विंचूर. मायभूमी न्यूज, आवाज जनमनाचा. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.